नमस्कार फ्रेंड, संसार माया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीच्या दिवसात खोकला हा जास्त प्रमाणात त्रास देतो. हा खोकला थंडीमुळे किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे असू शकतो. प्रत्येक वेळी औषध घेऊ शकेल असे नाही. अशा वेळी काही घरगुती उपाय करून हा खोकला आपण कमी करू शकतो. चला तर मग हा उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. या उपायासाठी एक कांदा लागणार आहे. हा कांदा दोन्ही बाजूने कापून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, तुम्हाला कांद्याचे फायदे माहीत असतील. तुम्ही कच्चा कांदा खाल्ला तर तुमची रोगप्रतिकारशक्ती ही वाढते. कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. कांद्यामध्ये जे कॅल्शियम असते त्यामुळे तुमच्या घशाचे इन्फेक्शन हे दूर होते. हा कांदा आपणाला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे. हा कांदा भाजण्याच्या अगोदर मधोमध 2 काप करून घ्यायचे आहेत आणि हा कांदा भाजताना तो संपूर्ण कांदा भाजला जाईल ही काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा कांदा भाजला जाणार आहे. तुम्ही हे पाहू शकता. या उपायासाठी आपल्याला दुसरा पदार्थ लागणार आहे तो म्हणजे ओवा. ओवा हा आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतो. आता आपणाला भाजलेल्या कांद्याच्या कापामध्ये पूर्णपणे ओवा भरायचा आहे. जर तुम्ही हा उपाय रात्री झोपताना केला तर तुमचा कसलाही खोकला असेल तर तो कमी होतो. किती ढास लागलेला खोकला असेल तरीही तो या उपायाने कमी होतो. असा उपाय तुम्ही 2 ते 3 दिवस करा. तुमचा खोकला हा कमी होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर संसार माया या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.